आपण पाहत इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे। चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर। एज्युकेशन टुडे फाउंडेशनच्या वतीने आर्य गुरुकुल शाळेने 10 सप्टेंबर 2021 पर्यावरणपूरक गणपती बनवून या ऑनलाईन कार्यशाळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। या कार्यशाळेत कल्याण परिसरात 3 शाळांनी सहभाग घेतला। 400 विद्यार्थ्यांच्या सहभागाने अनेक गणपतीच्या मूर्त्या बनवण्यात आल्या। गणपतीच्या विसर्जनाने निर्माण होणारे प्रदूषण व समस्या या गोष्टींचा विचार करून आर्य गुरुकुल शाळेत एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने भरत मलिक सर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला। यात त्यांनी गणपती विसर्जन होणारे प्रदूषण यांची समस्या चर्चा केली, ज्यातून हे प्रदूषण टाळण्याचे उपाय सुचवले व त्यावर त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केले। गणपतीच्या मूर्त्या व शाडूच्या मातीच्याच असाव्यात त्यावर त्यांनी भर दिला। तसेच मीनल खरे हे प्रसिद्ध मूर्तिकार यांनी सुंदर मूर्ती बनवून मुलांना मार्गदर्शन केले। तसेच नीलम मलिक शाळेच्या प्राचार्य राधामणी अय्यर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व त्यांचे मनोगत व्यक्त केले। शाळेच्या कला शाखा प्रमुख हेमंत मगरडे कार्यक्रमाची रूपरेषा आखून विद्यार्थ्यांकडून कार्यक्रम व्यवस्थित व शिस्तबद्ध पद्धतीने राबवून घेतला। या कार्यक्रमात उपस्थित सर्वांनी पर्यावरण पूरक गणपती बनवण्याचा व आरास करण्याची शपथ घेण्यात आली। विद्यार्थ्यांनी बनवलेली एक सुंदर गणेश मूर्ती शाळेत गणेश चतुर्थीच्या दिवशी स्थापना करून मनोभावी पूजा अर्चा करून 5व्या दिवशी टाळ मृदुंगाच्या गजरात पूर्णपणे सोशल डिस्टन्सिंग व तोंडाला मास्क लावून विसर्जन करण्यात आले। आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या विसर्जन सोहळ्याकरिता शाळेतच एक छोटेसे तळे त्यावर करून विसर्जन करण्यात येणार आहे, म्हणजे ती माती वाया न जाता पुन्हा वापरात आणता येऊ शकते। गणपतीला वाहिलेल्या दुर्वा व फुले निर्माल्याचे खत म्हणून तयार होणार आहे। अशा प्रकारे पर्यावरणाचे समतोल राखत प्रदूषण टाळत आर्य गुरुकुल शाळेत अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला। तसेच शिक्षकांच्या उपस्थितीत हिंदी दिवस समारोह शाळेच्या संचालिका नीलम मल्लिक यांच्या प्रोत्साहाने व शाळेच्या प्राचार्य राधामणी यांच्या मार्गदर्शनाने अतिशय कमी वेळेत अतिशय सुंदररित्या आपले विचार प्रस्तुत करून शिक्षकांनी आजचा हिंदी दिव हर्षोल्लासात पार पडला। तर ब्युरो रिपोर्ट, इंडियन टीव्ही न्यूज। आज हमारे स्कूल में 5 दिन गणपति उत्सव का विसर्जन का दिन था। आज के दिन जैसे कि हर साल हमारे बच्चे इको फ्रेंडली गणपति बनाते हैं और हमने इस साल भी वो परंपरा को कायम रखा। हमारे बच्चों ने ऑनलाइन में मूर्ति बनाने का जो कार्यक्रम था, वर्कशॉप थी, उसमें मिलके 150 से 200 बच्चों ने मूर्तियां बनाई। उन मूर्तियों को उन्होंने अपने घर में स्थापना की और पूजा की, और उसी में से एक मूर्ति हमने आज हमारे कार्यक्रम में हमारे पूजा के लिए हमने स्थापना की थी। आज उसका विसर्जन हो गया, और ये विसर्जन भी जो हमने किया है वो हमारे स्कूल में एक छोटा सा पाउंड हमने बनाया है जिसके अंदर गणपति बापा जी को विसर्जन किया गया। ये इको फ्रेंडली का जो हमारे यहाँ पे ये परंपरा चल रही है पिछले 15 साल से, इसमें हमने देखा है कि अब बच्चों में भी ये जागरूक आ गई है कि हमें ये काम, इको फ्रेंडली काम हम कर सकते हैं, और अगर हम ये करते हैं तो हमारे यहाँ पे जो महत्वपूर्ण है, जो हम मानते हैं गणपति बाबा हमारे लिए बहुत बहुत सीक्रेट है, तो उसके लिए हम अच्छी तरह अगर आयोजन करें, और इस टाइम भी ऑनलाइन पे हम इस कार्यक्रम को हमने सभी को टेलीकास्ट किया, हमारे स्कूल के सारे बच्चों ने उसका आनंद लिया, और हमें खुशी है कि बहुत जल्दी अब बापा की आने के बाद ये खुशी की लहर आ गई है कि बहुत देश में बहुत प्रांतों में स्कूल चालू हो चुके हैं, और हमारे यहाँ भी हम आशा करते हैं कि बापा की जो कृपा है तो हमारे यहाँ भी स्कूल बहुत जल्दी खुलेंगे, और हम बच्चों का इंतज़ार कर रहे हैं, और जो बच्चे आ जाएंगे तो ये माहौल ही एक अलग हो जाएगा। जय हिंद, जय महाराष्ट्र। या होत्या इंडियन टीव्ही न्यूज। तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9320420420। तर आता वेळ झाली निरोप घेण्याची, उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी। तोपर्यंत धन्यवाद।